काव्यरसिको जय श्रीराम। आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, आपलं नवीन वर्ष, गुढीपाडवा। नवीन वर्षात मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन आपले स्वागत करतो आणि तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचं, आरोग्याचं, भरभराटीचं आणि उत्कर्ष जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। मित्रांनो, आज आपण गुढीपाडवा आहे तर गुढीपाडव्यावरची एक कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे हिंदू नववर्ष। सुरुवात हिंदू नववर्षाची, नवसंजीवन चैत्राची। सुरुवात हिंदू नववर्षाची, नवसंजीवन चैत्राची। नवे चैतन्य भरे सर्वदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा। सुरुवात हिंदू नववर्षाची, नवसंजीवन चैत्राची। नवे चैतन्य भरे सर्वदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा। अंकुर फुटती तरु वृक्षा, अंकुर फुटती तरु वृक्षा। नव्या बहराने डोलती वेली लता। हिरवाईने नटते वसुंधरा, हिरवाईने नटते वसुंधरा। चैत्र शुद्ध प्रतिपदा। गुढी उभारून सजती घरे, गुढी उभारून सजती घरे। झेंडूची तोरणे बांधती द्वारे, झेंडू उभारून सजती घरे। झेंडूची तोरणे बांधती द्वारे। मोहक रांगोळ्या शोभती अंगणा, मोहक रांगोळ्या शोभती अंगणा। चैत्र शुद्ध प्रतिपदा। गुढीला लोंबती झेंडू चाप्याचे हार, गुढीला लोंबती झेंडू चाप्यांचे हार। वस्त्र बांधती भगवे मौशार, गुढीला लोंबती झेंडू चाप्याचे हार। वस्त्र बांधती नवे मौशार। प्रभू रामाच्या विजयाची मुद्रा, प्रभू रामांच्या विजयाची मुद्रा। चैत्र शुद्ध प्रतिपदा। शहरातून निघती शोभायात्रा। आली गेली काही वर्ष मुंबई, पुणे, डोंबिवली अशा मोठमोठ्या शहरात शोभायात्रा निघतात नवीन वर्षाच्या। शहरातून निघती शोभायात्रा, हिंदू नववर्षाच्या जल्लोष यात्रा। तरुणाच्या खांद्यावर ध्वजपताका। चैत्र शुद्ध प्रतिपदा। घरोघरी मिष्टान्नाचे बेत, नवीन वर्षाच्या घरोघरी मिष्टान्नाचे बेत। खावणी अबालवृद्ध होती तृप्त। नांदो धनधान्य आरोग्य संपदा। चैत्र शुद्ध प्रतिपदा। नांदो धनधान्य आरोग्य संपदा। चैत्र शुद्ध प्रतिपदा। मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या नवीन वर्षात शुभेच्छा। ही कविता आवडली तर कवितेला लाईक करा, कमेंट द्या। आपल्या मित्रमंडळींना नवीन वर्ष शुभेच्छा देण्यासाठी ही कविता पाठवा त्यांना। आणि तुमच्या कमेंट काय असतील, सूचना काय असतील तर जरूर कळवा। आता परत आपण भेटू 8 तारीखला एक मालवणी कविता घेऊन। धन्यवाद।